नमस्कार, मी सुनीता. सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आता सगळीकडे पाऊस सुरू झाला आहे, इकडे पण पाऊस पडतोय आणि अशा पावसाच्या वातावरणात आपल्याला नेहमीच चटपटीत चमचमीत पदार्थांची आठवण येत असते. अशाच एका चटपटीत पदार्थाची रेसिपी मी आज तुम्हाला शेअर करणार आहे, ती म्हणजे वडापाव. वडापावमध्ये सोडा न वापरता तो क्रिस्पी कसा बनवायचा हे मी तुम्हाला रेसिपी सुरू असताना सांगणार आहे. वडापाव बनवण्यासाठी मी काय काय इन्ग्रेडियंट घेतले आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. इथे मी साधारण अर्धा किलो बटाटे वाफवून आणि ते कट करून घेतले. 2 बाउल साधारण डाळीचं पीठ घेतले. इथे हा घेतलाय मी ओवा, हळद, लाल तिखट. इथे कढीपत्ता मी थोडा कट करून घेतलेला आहे. इथे आहे थोडेसे धणे, हिंग, मोहरी, मीठ, तांदळाचं पीठ, मिरच्या आणि थोडं लसूण, खूप सारी कोथिंबीर आणि ह्या मिरच्या तळण्यासाठी. वडापाव करत असताना साधारण 3 स्टेप्स असतात. पहिलं म्हणजे कोटिंग, नंतर त्याचं स्टफिंग आणि नंतर ते डीप फ्राय करावं लागतं. तर सुरुवातीला आपण त्याचं स्टफिंग करून घेणार आहे. त्यासाठी मी इथं घेतलं आहे तेल. आता तेलामध्ये आपण तेल गरम झालं की त्याच्यात आपण टाकणार आहोत मोहरी. मोहरी छान तडतडून घ्यायची. इथे घेणार आहोत आपण थोडेसे धणे अगदी थोडे घ्यायचे. धणे दाताखाली जेव्हा येतात तेव्हा छान लागतात, म्हणून आपण धणे घेणार आहोत थोडेसे. इथे कट केलेला कढीपत्ता आहे, तो कट करून घेतला आहे आणि तो टाकूया. लसूण आणि मिरची जी बारीक करून घेतली, पेस्ट करून घेतली, ती घालायची. मिरची छान परतून घ्यायची आहे, त्याने थोडा तिखटपणा त्याचा कमी होतो. थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. मिरची छान परतून झाली. आता त्याच्यामध्ये आपण घालूया हळद थोडीशी. हळद घातल्यानंतर आपण त्यात थोडीशी कोथिंबीर, हळदीवर कोथिंबीर घातली की त्याचा कलर छान येतो. हे परतून झाल्यावर आपण जे वाफवलेले बटाटे आहे ते बटाटे यामध्ये घालणार आहोत. आणि थोडं 1-2 मिनिटं ते परतून घेणार आहोत. आपलं इथं स्टफिंग रेडी आहे. ते आपण थंड होण्यासाठी काढून ठेवू आणि मग आपण त्याचं जे कोटिंगचं मिश्रण आहे ते करायला घेऊ. आता मी हे थंड होण्यासाठी काढून ठेवते. आता इथे हे 2 बाउल डाळीचं पीठ घेतलं. त्याच्यामध्ये आपण साधारण 1-2 ते 3 चमचे तांदळाची पिठी टाकणार आहोत. तांदळाच्या पिठीमुळे त्याला एक क्रिस्पीपणा येणार आहे. नंतर आपण घेऊया चवीनुसार थोडंसं मीठ, जास्त नाही, थोडीशी टाकणार आहोत हळद आणि हिंग. ओवा थोडासा असा घेऊन हातावर क्रश करायचा आहे. क्रश करून आणि मग घालायचं. त्याने छान टेस्ट येते त्याला. कोरडं मिश्रण मिक्स करून घ्यायचे. याची कन्सिस्टन्सी आपल्याला मीडियम घ्यायची, खूप
पातळ पण नाही झालं पाहिजे आणि फार घट्ट पण नाही झालं पाहिजे अशा हिशोबाने. आपलं हे कोटिंगचं मिश्रण तयार झालंय. तर मग आता आपण हे साधारण थोड्या वेळ बाजूला ठेवून देऊ आणि आपलं जे स्टफिंग आहे ते आता थंड झालं आहे आणि त्याचे आपण छोटे छोटे बॉल बनवून घेऊया वडे तळण्यासाठी. आणि इकडे मी तेल पण तापायला ठेवलं आहे कढईमध्ये. वडापावसाठी लागणारे हे बटाट्याचे जे बॉल आहे ते आपण आता तयार केले आहे आणि हे असे 10 मिनिटं थोडे सुकू द्यायचे. कारण सुकल्यानंतर त्याला जे काही आपण कोटिंग करणार आहे ते व्यवस्थित बसतं. त्यामुळे 10 मिनिटं त्याला थोडं सुकून द्यायचं. वड्यासाठी हे जे पीठ आपण कोटिंगसाठी तयार केलं आहे यामध्ये आपण सोडा वापरला नाही. सोड्यामुळे खूप तेल ऑब्झर्व केलं जातं, खूप तेल त्यामध्ये येतं. त्यामुळे आपण सोडा न वापरता त्यामध्ये थोडं तांदळाची पिठी वापरली आहे. त्याने क्रिस्पीपणा येतोच, पण अजून खरपूसपणा येण्यासाठी जर का आपण याच्यामध्ये कडकडीत उकळलेलं कडकडीत तापलेलं तेल जर 1-2-3 चमचे टाकले तर ते अजून क्रिस्पी होतं. जास्त तेल सोड्यामुळे जाण्यापेक्षा हे थोडंसं तेल जर वापरलं तर ते क्रिस्पी पण होतं आणि आपल्याला खूप जास्त तेलही आपलं ऑब्झर्व होतं. इथे कडकडीत तेल तापलं आहे. आता आपण थोडं 1-2 चमचे तेल घालून घेऊया. बघा असा आवाज आला पाहिजे त्याचा, बस इतकं पुरेसं आहे. आणि इथे तेलही तापलं आहे. आपले हे जे काही वडे आहेत ते पण सुकले आहे. तर ते आपण एक एक करून तेलामध्ये सोडू. सोडताना हा बॉल असा इथे ठेवायचा आणि चमच्याने असा सोडायचा, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं तेल आपल्या अंगावर उडणार नाही. आता मी इथे दुसरी बॅच सोडून घेते. इथे आपल्याला वडापाव बरोबर खायची जी लाल चटणी असते ती बनवून घ्यायची. त्यासाठी काय करायचं, हे जे पीठ असतं हे पीठ असं याच्यामध्ये सोडायचं आहे थोडं थोडं आणि ते तळून घ्यायचं आहे. कडक कडक असं तळून घ्यायचं आहे हे लाल होईपर्यंत. भरपूर लाल दिसतंय, ते खरपूस असं झालं की मग ते आपण काढून घेणार आहोत. यामध्ये आता आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेऊ, थोडंसं लाल तिखट. मी इथे काश्मीरी लाल मिरची वापरली आहे, रंग त्या चटणीला छान येतो. ती साधारण अर्धा चमचा. आणि हे आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. पण छान बारीक करून घेतले आणि ती आपली लाल चटणी अशी तयार झाली आहे. तर आता आपण हिरव्या मिरच्या तळून घेणार आहोत.
तर कशी वाटली आजची वडापावची रेसिपी? लाईक करा, कमेंट करून मला नक्की कळवा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका.